चालू केलं घेऊ नमस्कार, मी मनीष खरं बोला आपलं खूप खूप स्वागत करत आहोत पोल खोल या टीव्हीमध्ये। आज आपण आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये। हा जो जिल्हा आहे तो पर्यटनाच्या दृष्टीने नंबर 1 जिल्हा आहे पूर्ण महाराष्ट्रात आणि त्याची हालत आता काय झाली ते आपण आता बघणार आहोत। 2 तालुक्यांना जोडणारा हा प्रमुख रस्ता तिकडे आता आपण आहोत आणि रस्त्याची जी हालत आहे ती खूप सुंदर अशी हालत आहे। इकडच्या पुढाकारांनी अधिकाऱ्यांनी जे आमदार खासदार आहेत त्यांनी खूप चांगला असा तेलासारखा रस्ता इकडे दिला आहे। त्याचबरोबर आणखी पण त्याचे खूप काय फायदे आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहोत। त्या रस्त्यावरच आज आपण आहोत आणि तुम्ही बघा इकडे व्यवस्थित अशी स्विमिंग पूल जी आहेत ती केलेली तुम्हाला दिसणार आहे। या स्विमिंग पूलामध्ये येऊन तुम्ही जे आहे ती व्यवस्थित अंघोळ करू शकता। ज्यांना अंघोळ येत नाही ते तुम्ही अंघोळ इकडे येऊन शिकू शकता। तर बघा इकडे व्यवस्थित जे आहे ते स्विमिंग पूल आणि जे मेन उद्दिष्ट आहे ते प्रत्येकाला एक स्विमिंग पूल देणं आहे। एक स्विमिंग पूल आलं ते बुजवताना 10 स्विमिंग पूल इकडे जी आहे ती तयार होत आहेत। तसेच इकडे जे आहेत गावातील जे आहेत ती मंडळी येऊन इकडे मस्तपैकी महिला वर्ग जो आहे तो कपडे धुवू शकतो आणि ज्याला ऑफ रोडिंग करायची आहे त्या पर्यटनाच्या दृष्टीने ऑफ रोडिंगसाठी इकडच्या जे पुढाऱ्यांनी आहे जे नेत्यांनी आहे तो व्यवस्थित हा रस्ता केलेला आहे। तुमच्याकडे थार जीप आहे, तुम्ही श्रीमंत पाहिजे त्याच्यासाठी आणि ती थार आणि जीप घेऊन तुम्ही इकडे यावे। ती ॲक्च्युली नेत्यांकडेच असते, पुढाकारांकडेच असते, पण तुम्ही कर्ज काढा, लोन घ्या आणि तसल्या गाड्या घेऊन इकडे या असं त्यांचं म्हणणं आहे। आणि इकडे स्विमिंग पूलचा तर तुम्ही बघतायत। इकडचे ग्रामस्थांशी पण आपण बोलणार आहोत आणि ग्रामस्थांना विचारणार आहोत की काय नक्की हा विकास होतो इकडे आणि नक्की काय सुधारणा होत आहेत, इलेक्शन होत आहेत आणि तिकडे फक्त दावे मांडले जातात, मोठमोठी आश्वासनं ठोकली जातात, पण नक्की काय होतंय काय इकडे विकासाच्या नावाने काय बोंबा चालला आहे हे आपण इकडच्या ग्रामस्थांशी बोलण्याचा प्रयत्न करू। आणि असे जे ग्रामस्थ मी मुद्दाम त्यांना बोलवलं आहे, का बोलवलं ते पण तुम्हाला सांगणार आहे नंतर। नमस्कार, पोल खोल या टीव्हीमध्ये मी मनीष खरं बोले तुमचं खूप खूप स्वागत करत आहोत। आमचा कॅमेरामॅन सरकार खोटं बोले पण तिकडे आहे आणि तो व्यवस्थित तुम्हाला शूट करतोय। तर मला सांगा की इकडचे नेत्यांनी, पुढाकारांनी, आमदार खासदारांनी नक्की जो आहे तो हा रस्त्यावर किंवा एकंदरीत जो आहे तो विकास काय केलाय, तुमचे जे पुढाकारी आहेत ते झोपले आहेत का? पहिलाच सांगतोय दादाबद्दल काय बोलायचं नाही, आधीच सांगतोय तुमका दादाबद्दल जर काय बोलशात तर लक्षात ठेवा। नाही दादाबद्दल आपण काय बोलत नाही, पण विकास कुठे आहे? तुमचे जे आहेत पुढाकारी त्यांनी करायला पाहिजे। परत तुम्ही दादाबद्दल काय बोलायचं ना, आमच्या भाईबद्दल सुद्धा काय बोलायचं ना, आधीच सांगतोय तुमका। नाही तुमचे भाई आणि तुमचे दादा कोणी असू दे पण विकास जो आहे तो झाला पाहिजे असं माझं मत आहे। ह्या दिसणार ना तुमका काय काय केला आता दिसणार ना? काय नाही, काहीच दिसत नाही इकडे, कारण की पूर्ण जे आहे इकडे ते खड्डेच दिसत आहेत, म्हणूनच विचारतो। परत सांगतोय भाईबद्दल जर काय वाईट बोलशात आणि दादाबद्दल जर काय बोलशात ना, लक्षात ठेवा तुमका भागायत पडताला, तुम्ही काय बोला नका। नाही मी काय इकडे बोलत नाही, पण विकास जो आहे तो कुठे चाललाय ह्याचं मात्र उत्तर मला इकडे पाहिजे। परत मी ग्रामस्थांना विचारणार आहे की कुठे आहे तुमचा विकास आणि तुमचे पुढे काढे तुम्ही जो निवडून दिले परत तुम्ही दादांचा आणि भाईंचा आमचा वरती तुमका कळणार ना? तुमका आधी सांगताय भाईबद्दल जर काय बोलशाल, दादाबद्दल जर काय बोलशाल, लक्षात ठेवा तुमका सांगांदा वरतोय सर काय गावात तुमच्यावर उचलून मारतलो। नाही पण तेच मी विचारतोय की दादांनी आणि तुमच्या साहेबांनी केलंय काय? खूप काय काय केलं आमच्या साहेबांनी आणि दादांनी जे आहे ते आमच्या दर्शकांना, प्रेक्षकांना, सगळे जे बघतायत पूर्ण महाराष्ट्रभर त्यांना पण तुम्ही तो दाखवा विकास, कारण की हा जो स्विमिंग पूल व्यतिरिक्त काय विकास आहे? खूप काय काय केला दादांनी आमचा, काय माय आमका दिला, कितक्या दिला हा दादांनी आमका काय दिलं आणि काय काय दिला हा आता तुमका सांगान कळता ना। आता दादा असत म्हणा आम्ही आज आहोत म्हणजे तुम्हाला दादा नक्की काय करतायत म्हणजे आम्हाला उत्सुकता आहे हो, काय तो विकास किंवा काय केलंय ते आमच्या दर्शकांना पूर्ण सांगा। गेल्या वर्षा इलेक्शनाक झाली 5 वर्षा गेलो 500 रुपये दिले मतदानाच्या वेळा आणि 1 वडापाव दिले चला। तर 500 रुपयाने 1 वडापाव 5 वर्षाची किंमत आहे एका वोटाची, पण हा विकास मात्र हा असा चाललाय। तर 500 रुपयाने एका वडापावर तुम्ही 5 वर्ष जगणार। परत सांगताय दादाबद्दल काय बोलता नाही तुम्ही, तुमका आधीच सांगताय तुम्ही कॅमेरावर आहात, लाईव्ह कॅमेरावर आहात, टीव्ही चाललंय, पोल खोल तुझी खोलून ठेवतील। मी पत्रकार मनीष खरं बोलाय लाईव्ह, मग तू असं काय करतोय ते?
तुम्ही दादाबद्दल हे मग बघा. ते विकास काय परत झालाय परत तुमचा? दादाबद्दल आणि आमच्या भाईबद्दल तुम्ही काय बोला नका, नाही, नाही, आधी सांगतोय. ठीक हा. आहे, पण मला सांगा, आणि 500 आणि एक वडापावच्या आता ह्याचे खड्डे आहेत पूर्ण, आणि तुम्ही जे आहेत ते गेल्याच वर्षी इकडे ह्याच खड्ड्यामध्ये पडून तुमचा हात फ्रॅक्चर झालेला असं मला ऐकायला, म्हणून मी तुम्हाला बोलवलं होतं. तर दादा आणि तुमचे जे साहेब जे काय आहेत पुढारी, त्यांनी काय केलं? हे सगळं आमच्या दादानी आणि पुढाऱ्यांनी साहेबांनीच केला आमच्या. काय तुम्ही पडलाच ना, त्याचं काय झालं मग? हा बघा, पडल्याबरोबर मी आता गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलात मी जाऊन ना, म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये का नाही गेलं? नाच जाऊन आले. आमच्या दादांचा हॉस्पिटल आहे ना, प्रायव्हेट हॉस्पिटल, प्रायव्हेट त्याच्यात गेलो. ओके. तर मग दादा यांचे आहेत, मग तुम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये फ्री केलं असणार ना? फ्री ना करू, मग 20,000 घेतले. 20,000 घेतलेले आहेत. हो. दादा तुमचे मोठे, तुमचं फ्री केलं पाहिजे. 5 वर्षासाठी तुम्ही 500 रुपयाने एक वडापाव फक्त घेतलात आणि देताना 20,000 त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये देऊन आलात. मग तुमचा समजतंय का, तुम्हाला काही समजतंय का काय चाललंय ते? हे बघा. तर काय आहे हानी? तर माका काय तुम्ही सांगा नका, तुम्ही आता जाऊन सगळं सरकाराक सांगा, तर आमका काय सांगा नको तुम्ही. आणि हा, दादाबद्दल तुम्ही परत जर बोलल्यात तर लक्षात ठेवा, दादाबद्दल आणि भाईबद्दल तुम्ही काय बोलता नाही आमच्या. तर हे बोलतायत सरकारला जाऊन विचारा, पण सरकारमध्ये तुमचे दादा आणि साहेब आणि भाई बोलतायत तेच आहेत. ते हो तेच आहेत, म्हणूनच तुम्हाला विचारतोय ना. हा. काय मग दादा आणि भाईने काहीतरी केलं पाहिजे. काय हानी? पण तुम्ही आमच्या भाईबद्दल दादांबद्दल तुम्ही काय बोलायचं नाही, या तुमका आधी सांगतोय. बरोबर, ठीक आहे, ठीक. कळलं मा? ओके. तर काय परत सांगायला आम्ही लावू नको इकडे तुम्ही. बोलत नाहीत यांच्या दादा आणि साहेबांबद्दल, काही आम्ही विकासाचे प्रश्न केले हा बघा, परत दादाबद्दल आणि भाईबद्दल काय बोलायचं ना, लक्षात ठेवा, आधी सांगते तुमका. नाही बोलत नाही. शब्द एक अपशब्द बी येता कामा नाही तोडासून नाही. सांगा ठेवते तुमका. तर मित्रांनो, असं चाललेलं आहे बघा. हे विकासाच्या नावावर बोंबा आहेत, आणि ग्रामस्थ इकडचे जे आहेत ते काही जरी त्यांना प्रश्न विचारले तर दादा आणि आपल्या साहेबांबद्दल काही बोलू नये असं सांगतायत ते. आणि असेच आपण ग्रामस्थ जे आहोत ते घेत आहोत, आणि दुसरा ग्रामस्थ त्याला पण विचारणार आहोत की नक्की इकडे काय चाललं आहे विकासाबद्दल. ते हे ग्रामस्थ गेलेले आहेत आता, पण अजून एक ग्रामस्थ आपण इकडे बोलवलं आहे आणि त्यांना विचारत आहोत आपण. नमस्कार, या इकडे. पोल खोल टी व्हीमध्ये तुमचं मी मनीष खरं बोले आणि आमचा कॅमेरामॅन सरकार खोटं बोले खूप खूप स्वागत करत आहोत. तुम्ही सांगा की ह्या रस्त्यांबद्दल जे आहे ते तुमचं काय मत आहे? मी काय करू ना, तुम्ही रडताय काय? मी काय करू ना. नाही, तुम्ही काय केलं नाही हे मला समजलं, पण काय रडताय काय कशाला तुम्ही? माझं नाव विकास. तुमचं विकास नाव, मग काय झालं सांगा ना ते नाव. सगळे माझं नाव घेतलं का मारूक धावतात. कशाला मारायला धावताय? माझं नाव विकास म्हणा. अरे बापरे, तर ह्यांचं नाव विकास आहे आणि विकास आला म्हणून सगळे लोक पाहतात, पण विकास हा आहे आणि ह्याला मग बिचारायला मार भेटतो कारण की नाव ह्याचं विकास ठेवलं. मग कसं काय करायचं ह्या आता विकासाबद्दल? सगळेजण सांगतात, नेते सांगतात विकास येतलो, कोणाकोणाकडे म्हणून जा, मी एकटोच विकास आहो. तर ही खूप मोठी दुविधा आहे बघा. एकच विकास या तालुक्यात जो आहे त्याचं नाव आहे आणि एकच व्यक्ती आहे, आणि तो विकास जो आहे तो प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही कारण की अधिकारी नेते आणि यांचे पुढारी जे आहेत ते तर विकास करत नाही. मग ह्या विकासाला जे आहे ते बोलणं खावं लागतं. मग काय करावं या विकास नावाबद्दल? मी नावच बदलणार माझं. अरे बापरे, तर ही परिस्थिती आलेली आहे मित्रांनो. ह्या विकास नावाच्या व्यक्तीला आता आपलं नाव जे आहे ते बदलावं लागतं कारण की विकास आला म्हटल्यावर लोक ह्याच्याकडे बघतात आणि लोक ह्याला मारायला धावत आहेत. खूप दुःखद जी आहे ती घटना ही घडत आहे आणि पोल खोल टी व्ही जी आहे ती तुमच्यासोबत कायम राहणार आहे. आणि मला सांगा, या रस्त्याबद्दल तुम्ही काय कसं काय तुमची मत काय? 4 महिने गाडी घेऊन ह्या रस्त्यानं जाय मी कामाक. हां, आता गाडी घरात दवरलो. कशाला गाडी घरात दवरली? नवीन गाडी घेतली आणि वरसून परत 1 लाख रुपये खर्च येलो. कसा काय खर्च आला? दर दिवशी योग पाठ पडा गाडीचो. अरे बापरे, तर एक दिवस इंडिकेटर, एक दिवस जो आहे तो आरसा, एक दिवस सायलेन्सर, एक दिवस हा स्वतःच पडला खड्ड्यात, एक दिवस पूर्ण गाडी पडली खड्ड्यात. तर असं होत होत गाडी 60,000ची आणि 1 लाख रुपये तुम्हाला खर्च आला असं तुम्ही म्हणतात. तर गाडी पण तुम्ही घरात ठेवली. तर पुढाकारांनी खूप जी आहे ती कामं केलेली आहेत. या साधारणच्या माणसाला नावं चेंज करण्याचं भाग्य आलं आहे, गाडी घरात ठेवण्याचं भाग्य आलं आहे. तर काही म्हणू शकत नाही विकास केला नाही, खूप चांगला विकास झाला. धन्यवाद. आमची पोल खोल टी व्ही तुमच्याबरोबर कायम राहणार आहे. तुम्ही इकडे आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तर मित्रांनो हे चाललंय बघा, इकडे मी तुम्हाला दाखवतोय खड्डे केवढे मोठे पडले तरी जे आहे ती पुढाकारांना जाग येत नाही. मात्र काही जरी प्रश्न विचारला तरी साहेब आणि दादांना काही बोलू नये ह्या जो आहे तो तिरस्कार आणि तीव्र सणक प्रत्येकाच्या डोक्यात जाते. पण दादांनी आणि भाईंनी जी आहे ते काय केलंय हे मी फक्त तुम्हाला इकडे पूर्ण रस्त्यावर जे आहे ते दाखवणार आहे. सरकार खोटं बोले, तुम्ही माझ्या पाठवून या. माझा कॅमेरामॅन जो आहे तो पूर्ण दाखवतोय. आणि असाच जो आहे ते खड्डे बघा कसले जबरदस्त पडले. हा प्रत्येक गावाला जो आहे तो खड्डा आहे आणि प्रत्येक गावाच्या माणसांनी इकडे येऊन जे आहे ती अंघोळ करायची आहे. इकडे एका गावाच्या हा मोठा गाव आहे, ह्यांनी इकडे स्विमिंग पूल आणि एक आपली गाडी येते कशी कशी कसरत करून येते ती बघा. आणि कसरतीचा जो आहे थांबा इकडे जरा बाजूला या. तर ह्यांना आपण विचारतोय. अजून एक फायदा तुम्हाला इकडे पाहायला भेटतो की कसरत जी आहे ती होते, म्हणजे मस्तपैकी गाडी चालवत तुम्ही इकडे एन्जॉय करू शकता. तर ह्यांना विचारूया खड्ड्याबद्दल काय हे म्हणतायत. नमस्कार, मी तुमचं पोल खोल टीव्हीमध्ये मनीष खरं बोले खूप खूप स्वागत करतोय. नमस्कार. तर ह्या रस्त्याबद्दल जे आहे तो तुम्ही 2 शब्द आम्हाला सांगावे, आमच्या कॅमेरामॅनला सांगावे. तर रस्ता जो असा ना तो अजिबात तुम्ही करू नका, असा तसंच राहा. रस्ता करू नका असं हा माणूस बोलतोय. आणि रस्ता का करू नये हा असा पहिलाच मला माणूस भेटतोय जो बोलतोय की रस्ता करू नये. तर ह्याने का रस्ता करू नये हे आपण त्याला विचारू. का रस्ता करू नये? माझ्या कमरेक ना खूप वर्षापासून प्रॉब्लेम होतो. म्हणजे तुमच्या कण्याला त्रास होता? कण्यात गॅप होती. अरे बापरे, गॅप होती. एक दिवशी ना असं ह्या खड्ड्यातून जाय होतो आणि एका खड्ड्यात गाडी बसल्याबरोबर कट कर आवाज इलो. मग तो आवाज कसला होता? कमरेसून कट कर आवाज इलो आणि त्याच वेळी समजला की माझी कमार बरी झाली. तुम्ही पाहू शकता की किती जे आहे ते पुढाकार मदत करतायत. त्यांची कण्यातली गॅप जी आहे ती खटकन आवाज आला आणि पूर्णपणे बरी होऊन गेली, म्हणून ते बोलतायत की हा रस्ता करू नये. पण आता तुमची जी आहे ती मणक्यातली जी आहे ती गॅप भरली आहे, मग आता केला पाहिजे ना रस्ता? नको नको नको. का नको? आता ना आईची जरा मान तिरपलेली आहे. म्हणजे आईची मान दुखते? हा दुखते. तिला ना ह्या रस्त्यातून 4-5 वेळा फिरून आणतो, नंतर ती मान सारखी होणार. नंतर करू दे. डॉक्टरकडे जायची गरज नाही ना, या खड्ड्यातूनच जायचं. वा वा वा. तर मित्रांनो तुम्ही बघतायत की धन्यवाद तुम्ही पोल खोल टीव्ही मध्ये आला, धन्यवाद. तर तुम्ही बघताय मित्रांनो की जी पुढाकारी जी आहे आणि आपले इकडचे जे अधिकारी असू दे किंवा काही असू दे, 5-6 वर्ष झाली इकडे जे आहेत ते खूप चांगल्या अशा सुविधा भेटत आहेत. त्या सुविधामध्ये तुम्हाला तुमचं नाव करण्याची संधी भेटते. तुम्हाला इकडे येऊन गाडी घेतलं तर गाडी जी आहे ती घरातच सुशोभीकरणासाठी ठेवायला भेटते. तुम्हाला जे आहे ते काही शारीरिक प्रॉब्लेम असले तर ते पण तुम्हाला जे आहेत ते इकडे आल्यावर बरं होईल. असं जे आहे ते खूप इकडे आपल्याला पाहायला भेटत आहेत की काय इकडे प्रगती चालली. असंच आपण इकडे एका मुलगा आपल्याला भेटतो, त्या मुलग्याला पण आपण विचारणार आहोत. मुलगा येतोय बघा, त्या मुलग्याचं पण आपण जे आहे ते पोल खोल टीव्ही त्याला भेटणार आहे. जरा 2 मिनटं आपल्या मुला आम्हाला दे. पोल खोल टीव्हीमध्ये तुझं मनीष खरं बोले आणि कॅमेरामॅन सरकार खोटे बोले खूप स्वागत करत आहोत. तर तू इकडेच राहतोस, मग तू या रस्त्याबद्दल आम्हाला 2 शब्द सांग. मला ना पहिली बोलायलाच जमत नव्हतं या मुलाला. म्हणजे काय नक्की? तसं पद्धत असं व्हायचं, म्हणजे बोबडेपणा होता तू. मग काय कसं आहे रस्त्याने तुला मदत? मी इथून 4-5दा फिरलो, मग माझ्या तोंडातून गाडी यायला आलं. हा म्हणजे जो आहे मुलगा तो त्याला बोलता येत नव्हतं, पण आता तो आहे तो सर्रास शिव्या घालतो यांना. म्हणजे ह्याची वाणी ह्याची बोली पण जी आहे ती सरस झाली आणि तोंडातून शब्द फुटायला लागलेत. तर मित्रांनो खूप धन्यवाद तुझे. पोल खोल टीव्हीला तू भेटलास आणि तू 2 शब्द तुझे सांगितलेस. तर मित्रांनो किती अनगिनत जे आहेत ते फायदे आहेत या रस्त्यांचे. असं म्हणू नका की फायदे नाहीत, विकास होत नाही. खूप चांगला विकास भेटतो. आता ह्या मुलाला बोलता येत नव्हतं तरी हा मुलगा आता बोलायला शिकलाय. आणि असंच जे आहे ते अमाप आणि अगणित जे आहेत ते फायदे इकडचे भेटत आहेत. अधिकाऱ्यांना जे आहे ते खूप धन्यवाद. इकडच्या पुढाऱ्यांना जे आहे ते खूप धन्यवाद. आमदार खासदारांना धन्यवाद की असे चांगले तुम्ही जे प्रोजेक्ट जे आहेत असल्या सुविधा जे आहेत ते सामान्य माणसापर्यंत तुम्ही पोचवतायत. खूप धन्यवाद. मनीष खरं बोले सोबत सरकार खोटं बोले, पोल खोल टीव्ही तुम्ही बघत बसा, तुम्ही बोलत बसा, आम्ही खोलत राहू. धन्यवाद.